अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. वर्षा पर्यटनासाठी सावडाव धबधब्यावरती पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील पर्यटक सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल झालेले पाहायला मिळत आहेत. पाहूयात. सिंधुदुर्ग जिल्ह्यात वर्षा पर्यटन हे आता जोरात सुरू आहे. आज रविवार आहे आणि त्याच ठिकाणी सावडाव येथे वर्षा पर्यटनासाठी बहुसंख्य लोक हे दाखल होत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज मुंबईवरून देखील हे वर्षा पर्यटनासाठी लोक दाखल झाले आहेत. काय सांगता तुम्ही मुंबईवरून इथे वर्षा पर्यटनासाठी आलात सावडावमध्ये? आम्ही खास मुद्दाम मुंबईवरून हा निसर्गरम्य धबधबा बघायला आलो आहे. इथे ॲक्च्युली खूप फोटोज आणि रील्समधून आम्ही बघितलं आहे की इथे छान खूप वाहतं पाणी आणि आजूबाजूचा परिसर खूप चांगला आहे. त्यामुळे आम्ही मुद्दाम एक वेकेशन, आमचं एक स्मॉल वेकेशन करायला इथे आलो. नाव कसं आपलं? करुणा प्रथमेश वारंग. इथे आल्यानंतर इथली जी व्यवस्था आहे ती कशी आहे, काय वाटतं? व्यवस्था मेन म्हणजे पार्किंग, लॉट ऑफ स्पेस खूप चांगली आहे. खाण्यासाठी आपल्याला खूप पदार्थ आहेत इथे, वडापाव, भजी, गरम गरम, कणीस. म्हणजे एखादा जरी कोण बाहेरून आलं तर तो इथे येऊन त्याला खूप छान वाटेल असा परिसर आहे. इथे जो ग्रामपंचायतची एक थोडीशी पावती केली जाते, त्यानंतर पार्किंगची पैसे घेतले जातात आणि इथे साफसफाई, याच्याबद्दल साफसफाई बरोबर बरोबर. एंट्री करतानाच तिथे खाली पूर्ण चेकिंग करून म्हणजे एक तिकीट दिली जाते एंट्रीसाठी. वरती येऊन आपल्याला पार्किंगसाठी पण स्पेस आहे. तिथे तुम्हाला बरोबर तिथे सांगणारे सहकारी आहेत की सांगतात की तुम्हाला इथे इथे जागा आहे, तुम्ही गाडी लावू शकता. तिकीट घेऊन आपण आतमध्ये येऊन इथे पण खूप जागा आहे, तुम्ही बघू शकता फोटो काढण्यासाठी. इथे बाहेर वनभोजन मी एकदा बघितलेलं आहे. लहान मुलांची स्कूल पिकनिक पण आली होती. तिथे खूप जागा पण आहे, ॲम्पल स्पेस. तुम्ही कुठून आलात? काय? बोरवली, गोराय. तुम्ही सर्व एकाच ग्रुपच्या? आम्ही सगळे एकाच रे. मस्त खूप छान. एकदम सेफ आणि एकदम म्हणजे असं मनाला असं तृप्त करणारा वातावरण आणि खूप सुंदर धबधबा आहे. सेफ म्हणजे मेन म्हणजे खूप सेफ धबधबा आहे.
असे पर्यटन स्थळ निर्माण होईल, पण त्या ठिकाणी सर्व सुख सुविधा चांगले उपलब्ध होईल. पण ते चांगलं वाटलं. कसं माहिती आहे, हे अशा याच्यात जास्त हायफाय असतं नाही, ही बरोबर आहे नॅचरली व्यवस्था अशीच होईल. आणि स्वच्छता निसर्गरम्य असं धबधबा चांगलं वाटतं. नाव कसं आपलं? रवींद्र मधुकर मालवणकर, सिंधुदुर्ग बँक मालू तारकर्ली. पर्यटनासाठी सावडा धबधब्यावर आलात, काय सांगताय? धबधबा एकदम मस्त आहे. फिरायला म्हणजे आम्ही आता कोल्हापूरहून आलो तर एवढं भारी आणि मस्त वाटते की नाही, कारण आमच्या कोल्हापूर जिल्ह्यात एवढं चांगला आणि व्यवस्थित असणारा धबधबा कुठेही नाही आहे. त्यामुळे इथं आल्याला मला मस्त वाटलं. आणि त्याच्यासंगत ही जी गरम गरम भजी मिळते ती सुद्धा भारी लागतात इथे. त्यामुळे ह्याचा काहीतरी एक वेगळाच अनुभव आहे. नाव काय आपलं? माझं नाव दिनेश सातपुते. नागरिक येतात, पर्यटक येतात, त्यांच्यासाठी काय नियोजन? खरं तर माननीय या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री अग्रवाल साहेब यांच्या आदेशाने आणि कणकवली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री अमित यादव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा सावडा बंदोबस्त पोलीस बंदोबस्त लावला जातो. बंदोबस्त लावण्याचं मुख्य कारण म्हणजे ह्या धबधब्यावर अनेक जिल्ह्यातले लोक येतात, पर्यटक येतात. त्यामुळे महिला असतात, ज्येष्ठ नागरिक असतात, तरुण पिढी असते. त्या तरुणांमध्ये इथे कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये. दुसरी गोष्ट म्हणजे पर्यटक जे येतात ते धबधब्यावर आंघोळीसाठी जातात, तिथे कुठल्याही प्रकारचा धोका स्वीकारू नये त्याबद्दल आम्ही त्यांना योग्य त्या सूचना देतो. तसेच महिलांविषयी दक्षता घेतो, योग्य तो मार्गदर्शन करतो आणि अनुचित प्रकार नाही घडणार याची काळजी घेतो आणि लोकांना चांगलं सहकार्य करतो. आणि पोलीस यंत्रणेपासून पर्यटकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची पण जबाबदारी घेतो. संख्या महाराष्ट्रातून ह्या सावडावमध्ये येतात आणि सावडाव ग्रामचे ग्रामपंचायत सरपंच तुम्ही आहात. कशा पद्धतीचं नियोजन असतं ग्रामपंचायतीकडून? ग्रामपंचायतीकडून आता नियोजन केलं आहे, पार्किंगसाठी केलेलं आहे. परत टेंडर आम्ही ग्रामपंचायतीतून दिलेलं आहे. परत पर्यटनासाठी ह्याची स्वच्छतेची पण चांगली व्यवस्था केलेली आहे. चेंजिंग रूमची पण व्यवस्था केलेली आहे. आणि महाराष्ट्रातून भरपूर जण पर्यटक येतात. त्यांनी एकच फक्त प्लॅस्टिक, कागद, काचीचे बॉटल वगैरे व्यवस्थित ठेवा, कारण तुम्हालाच लागणार ते. पाण्यात वगैरे ते पडले तर म्हणजे या आठवड्यात बऱ्याच कोणाला लागलेलेच आहेत ते. पण तरी पण तुम्ही स्वच्छतेची काळजी घ्या. यांनी आपली स्वतःची परत आपल्या बरोबर येणाऱ्या फॅमिलीची काळजी करावी. आल्याबद्दल की मद्यपान करू नये, स्वतःची काळजी घ्यावी. परत अजून म्हणजे स्वच्छता राखावी आणि मद्यपान करूच नये. एवढंच एक सांगण्याचा उद्देश आहे. तुम्ही आंघोळ करता, पाणी जास्त जोसाने असते, त्याच्यामुळे मुलं लहान येतात, त्यांची तुम्ही काळजी घ्या. स्वतःची काळजी घ्या, दुखापत होता नाही याची तुम्ही काळजी घ्या. बस. आता आपण पाहिलं की सावडाव धबधबा येथे महाराष्ट्रातून बहुसंख्य पर्यटक येतात आणि पर्यटकांच्या प्रतिक्रिया देखील घेतल्या. कारण येथे येणारा पर्यटक आहे तो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येतो आणि सावडाव धबधबा कसा आहे याचा आनंद तो घेतो. निसर्गरम्य हे सौंदर्य सावडाव धबधबाचा आहे. आपण पाहतो की पर्यटक येथे जो आनंद लुटत आहेत, याच धबधब्याच्या माध्यमातून ह्याची प्रचिती एवढी झालेली आहे की कोल्हापूर, बेळगाव, कर्नाटक, मुंबई या ठिकाणावरून हे जे पर्यटक येत असतात आणि येथे असणाऱ्या सोयी सुविधा ते देखील काही समाधानकारक असल्याचे येथील पर्यटकांनी सांगितलेलं आहे. पण काही त्यात अन्य सुधारणाही व्हाव्यात अशा देखील पर्यटकांच्या सूचना आहेत. पण येथे जे सावडाव ग्रामपंचायत सरपंच यांची देखील आपण चर्चा केली. त्यांनी आपल्याला सांगितलं की कणकवलीमध्ये हा जो सावडाव धबधबा आहे ते पोलीस बंदोबस्त असतो आणि त्याच अनुषंगाने ज्या सर्व येणाऱ्या पर्यटकांनी आपली काळजी घ्यावी. जर समजा कोणाला कचरा टाकायचा असेल, प्लास्टिक असेल, बॉटल असतील, ह्या कचऱ्याच्या ठिकाणीच टाकाव्या, कारण ग्रामपंचायत त्यांनी वेळोवेळी सूचना केलेल्या आहेत. अशाच पद्धतीने जर समजा आपल्याला कुठे समजा धूम्रपान करणारे किंवा मद्यपान करणारे जे नागरिक पर्यटक असतील, त्यांनी जे बॉटल असतील, प्लास्टिक बॉटल असतील, ह्या एका ठिकाणी जवळ करून ठेवायचे, धूम्रपान करूच नये किंवा मद्यपान करू नये असं देखील त्यांनी सूचना केलेल्या आहेत. कारण आपल्याबरोबर आपली फॅमिली असते, इतरांची फॅमिली असते, यांना त्यांच्या पायाला काचा लागतात, अशा पद्धतीचं काही सूचना आहेत. लहान मुलं देखील असतात, त्यांना देखील इजा होऊ शकते. या सर्व ज्या ठिकाणी अशा पद्धतीने कुठलाही त्रास पर्यटकांना होऊ नये, त्यामुळे त्यांनी सूचना देखील केलेल्या आहेत की सावडामध्ये येणाऱ्या पर्यटकांनी ह्या सर्वच गोष्टींची काळजी घ्यावी. उमेश बुचडे, कोकण साद लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल.